कैची घेतली माती इथे आणून टाकलं पाहिजे इथे पण ही जागा आहे तर इथे आता ना आम्ही जे काय भाजीपाला लावलं ना त्याला सगळं खत पाणी द्यायचं काम चालू आहे. आता हे शेण वगैरे असतं ना ते आम्ही टाकतो माती वगैरे. ही बघा केळी लावलेली. मध्ये कमेंट होती मला की केळीची झाडं लावले की नाही, म्हणजे भरपूर कमेंट होता. तर म्हटलं चला आज दाखवते तुम्हाला. अजून काही वाढ नाही झालेली आहे, एक 6-7 महिने जाणार पूर्ण वाढ व्हायला. छोटे आहेत अजून. 2 केळी लावले आहेत. हे बघा एक इथे आहे आणि एक इकडे अशी. ही माती की नाही पाण्याने वाहून जाते ना पाऊस जोरात आला का, म्हणून मग असे हे सगळे टाकून ठेवलेत. हे बघा हे असं सगळं साईडला करते. आता जरा माती घालायची परत. हा भोपळा लावलेला आहे. ह्या अशाच बिया ना आल्या होत्या. भाजी बघा आपण करतो ना भोपळ्याची, तर मी 2-4 बिया ठेवल्या होत्या हे करून. तर छान असं रुजलं आहे आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे जास्त नाही वाजलेत, मला वाटतं 4:15 की 4:30 वाजलेत आणि आमचं चालू आहे काम गार्डनिंगचं. तर थोडंफार बघा तुम्हाला मी दाखवलं आता. म्हणजे बऱ्याच ना मला कमेंट्स असतात की ताई तुम्ही हे करा ते करा, म्हणजे भाजी लावा हे लावा, सगळं अशा भरपूर मला कमेंट येतात. आणि लावलेलं आहे सगळं, पण आता कमेंटमध्ये देते मी उत्तरं, पण नकोच आज दाखवते तुम्हाला थोडंफार. म्हणजे अजून काही रेडी नाही झालेलं आहे. आहेत वेली वगैरे चांगल्याशा लावलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे तयार, पण फळ काय अजून आलेलं नाही. जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवीन. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघा राई मस्त तयार झाली, मोहरीची भाजी, मग ती तुम्हाला दाखवून. तसं म्हटलं म्हणजे माझा असा विचार होता की सगळं अगदी छान असं तयार झालं ना का डायरेक्ट तुम्हाला मी दाखवीन, म्हणून मग दाखवलं नव्हतं. पण आता बऱ्याच कमेंट्स येत आहेत म्हणून थोडंफार तुम्हाला मी आता दाखवलं शूटिंग करून. आणि आता ही बघा ही कैची घेतली आणि थोडंसं कटिंग करायला चालले मी. म्हणजे आणि कुणालच्या गावात तिकडे शेणखत वगैरे घालतात, त्यांचं असं चालू असतं नेहमी. आणि काय होतं मुळात ना आम्हाला अजून एवढं काय माहिती नाही आहे. म्हणजे मला पण काय एवढं काय नॉलेज नाही आहे आणि कुणालच्या बाबाने म्हणजे आहे त्यांना आवड आहे, पण फारसं असं नॉलेज नाही आहे. पण आता काय करतो आम्ही, यूट्यूबला बघा भरपूर असे व्हिडिओ आहेत गार्डनिंगचे वगैरे, भाजी फळ कसं सगळे बहुतेक असे व्हिडिओ ना आम्ही आता बघते. मी रोज वेळ असेल तर बघून घेते, शिकून घेते आणि त्या पद्धतीने मी सगळं करण्याचा आता प्रयत्न करते. तर आता तेच एक व्हिडिओ बघितला, छान मस्त एक व्हिडिओ होता भाजीपाल्यासंबंधित. तर त्याने सांगितलं कटिंग करून घ्यायचं वेलींचे, पुढचा देठ असतो ना तो. तर तेच मी आता कटिंग करायला चालले. आणि हे अधनंमधनं आमचं सगळं चालू असतं गार्डनिंगचं. फक्त एवढंच आहे की मी तुम्हाला शूटिंग करून दाखवत नाही. बरीच झाडं वगैरे असे लावलेले आहेत. म्हणजे मागच्या पण म्हणजे आता पण 1-2 दिवसापूर्वी कमेंट आली होती की ताई तुम्ही हे लावा ते लावा, सगळ्या भाजीपाला लावलेल्या आहेत. तुम्हाला सगळ्यांना खूप आवड आहे म्हणून तुम्ही छान असे सजेशन देता मला की तुम्ही हे करा. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आम्ही सगळं केलेलं आहे. भरपूर बियाणं मी आणलेलं आहे आणि परत मी आता मंगळवारी जेव्हा बाजार असेल तेव्हा जाणार आहे तरळ्यामध्ये, आणि तेव्हा अजून पण बियाणं मी घेऊन येणार आहे. आणि छान अशी म्हणजे मी असा विचार केला आहे की अशी मागच्या दारामध्ये छान असं छोटंसं भाजींचं असं करून टाकणार आहे. अगोदर कसं मला फारसं असं नॉलेज नव्हतं की कसं करायचं काय करायचं. आणि जेव्हा आम्ही घर बांधलं तेव्हा पावसाळा चालू झाला होता, म्हणजे हा जून महिना लागला होता त्यावेळेस. त्याच्यामुळे फारसं आम्हाला असं पटकन काही करता नाही आलं. पण आता कसं आता वर्ष नवीन आहे, अजून शिकतो आहे आम्ही, पण पुढच्या वर्षी छान प्रकारे हे माहिती मिळेल आणि मग चांगलं असं करता येईल मग. पण आता आम्ही असं विचार केला आहे की 12 महिने करायचं, जसं जमेल हळूहळू शिकत करत जायचं, आणि शिकल्याशिवाय काय होणार नाही असं. तर आता मी कैची घेऊन ना ह्या सगळ्या वेल्यात थोडा पुढचा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा. तर हे बघा हे असं थोडंसं देठ आहे ना पुढचा असं कापायचा, म्हणजे त्यांची वाढ आहे ना वेलींची छान होते आणि भरपूर फुलं धरतात असं त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. हे शिकल्यावरती हळूहळू शिकूया सगळं. तर वेली झाल्या कटिंग करून. आणि तुम्हाला एक गोष्ट मी सांगायची विसरली मगाशी. तर आज की नाही कुणालच्या बाबांना आपल्या ह्या आवारामध्ये अळंबी सापडली. म्हणजे जवळजवळ 8 ते 10 अळंबी सापडल्या बोला.
म्हणजे अचानक त्यांना दिसल्या आणि म्हणजे इतक्या जवळ असून पण आम्हाला माहिती नाही पडलं की अळंबी आहे म्हणून आपल्या आवारामध्ये. मी तुम्हाला नेहमी सांगते, म्हणजे मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की अळंबी नशिबाने मिळते, तर तसंच झालं. तर पुढच्या दरात पण त्या दिवशी ना एक 4 दिवसापूर्वी 2 अळंबी आलेल्या, कळीच्या अळंबी मोठ्या साईजच्या असून त्या फुलून खराब झाल्या आणि आम्हाला माहीत नाही. बोला, जवळच जिथे चाफ्याचं झाड लावलं आहे ना तिथे. हां तेच रोवणं म्हणतात तर ती अळंबी. ते कुणाचे बाबा सांगतात की रोवणं की बोलतात ना नशिबाने अळंबी मिळते, ही गोष्ट खरी आहे. तर एक 8-10 सापडलेत ना, त्या आम्ही ठेवल्यात फ्रीजमध्ये. दुपारी बनवायच्या होत्या पण लेट झालं म्हणून साफ करून सगळ्या ठेवलेल्या आहेत. तर दुपारी की नाही आज मला भरपूर काम होतं, त्याच्यामुळे राहून गेलं तुम्हाला दाखवायचं. पण ज्या साफ केलेल्या ते तुम्हाला मी दाखवते नंतरला थोड्या वेळाने. आणि आज की नाही हा जो परिसर आहे ना इकडचा भरपूर साफ करून झाला आहे. इथे लावायची थोडीशी रोपं लावायची आणि रोपं जी रुजवली होती ना चांगली बऱ्यापैकी मोठी झालेत. आता इथे सगळं साफ करून घेतलं बघा, तुम्हाला मी दाखवलं कालच्या व्हिडिओमध्ये ना, ते ह्याच्यासाठीच साफ केले. आता एक व्यवस्थित अशी जागा करून तिथे मग ही रोपं लावणार. आणि मग काय म्हणूया खत वगैरे पण आमचं चाललं आहे, घरगुती जे असेल ना ते देण्याचा आमचा प्रयत्न आहे. बघू आता कसं जमतं ते. पण तुमच्याकडे पण काय थोडंफार नॉलेज जर का असेल ना झाडांविषयी किंवा म्हणजे भाजीपाल्याविषयी वगैरे, तर सांगा मला तुम्ही कमेंट करून, म्हणजे तेवढी मला माहिती मिळेल आणि तसं मी करण्याचा प्रयत्न पण करीन. पहिली 2-4 दिवस झाले ना मी कंटिन्यू ना यूट्यूबला ना सर्च करून वगैरे असे व्हिडिओ बघते. बरीच माहिती मिळते यूट्यूबकडून, मला माहीतच नव्हतं अगोदर. पण आता मी आता सर्च केलं तर इतकी माहिती आली ना भरपूर. तर त्याप्रकारे आता हळूहळू मी करायचा विचार केलेला आहे. हे बघा अळंबीचा विषय मी काढला आणि ही बघा समोर अळंबी तुम्हाला दाखवते मी, पण ती खराब झालेली आहे. ही बघा दिसते ना. आणि हे बघा हे आपलं कुंपण आहे ना आवारामध्ये आपल्या. इथे पण आहे एक आणि इथे पण आहे. हे बघा ही पण खराब झालेली आहे, म्हणजे जवळ असून पण आपलं लक्ष नाही बघा. आता हे राहू दे असेच. 2 आता आत्ताच मला दिसल्या बघा 2. काय गोष्ट असते ना, बघते तरी पण दिसतात का कुठे शोधते मी. खरोखर या चवळीच्या पानांची बनते भजी. मला भजी बनते, भजी बनते. वर आभाळ बघ कसं झालं आज. हे बघ पाऊस नाही आज. समोर बघा कसं. चला बाबा झालं गार्डनमध्ये फिरून आमच्या छोट्याशा. आता सगळं रेडी झालं का तुम्हाला मी दाखवीन नंतर. आता मी चालली घरी. हे असं वेड्यावाकडं केलं आहे. आता सध्या आम्हाला काही नॉलेज नाही ना, म्हणून असं जरा वेड्यावाकडं झालेलं आहे. होईल हळूहळू येईल नॉलेज, हो की नाही. धरणार तर काय हरं, एवढी मेहनत केलेली आहे. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7:05 झालेत. आणि तुम्हाला की नाही मला आज मनापासून वाटलं की संध्याकाळने शेअर करावी, म्हणजे संध्याकाळचं वातावरण किती सुंदर असतं बघा. हे समोर बघा आभाळ बघा कसं ते असं एक 5-10 सेकंदामध्ये सगळं चेंज होत राहतं. वातावरण इतकं छान असतं. हे बघा समोर आता थोडंसं जरा अंधार व्हायला आलं ना, त्याच्यामुळे कॅमेरा थोडंसं जरा लाईट आहे ना कॅमेऱ्याची जरा कमी जास्त होते, पण खूप सुंदर दिसतंय समोर. असं रोज असं वेगळं वेगळं असं खूप कलरफुल असतं संध्याकाळच्या वेळेस. पण कधी कधी सकाळी पण असं एकदम वेगळंच असतं. खूप वातावरण इतकं छान असतं ना इथे. सकाळ आणि संध्याकाळ हे 2 टाईम फिक्स आहेत. खूप सुंदर असतं. आज म्हटलं शेअर करते तुमच्याशी थोडंफार, मला नाही राहवलं. जेव्हा जेव्हा सुंदर असं काही बघितलं ना काही पटतं, मग मी तुमचे कॅप्चर करून तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करते मी. तर आता एक थोड्या वेळात एक 5-10 मिनटामध्ये अंधार होईल. आता संध्याकाळ पण सुंदर. आणि आता हे बघा संध्याकाळची नाही रात्रीची वेळ आहे. दिवाबत्ती झाले, वाजलेत बघा किती 8 वाजलेत. अजून माझं जेवण करायचं बाकी आहे. व्हिडिओचं काम केलं मी आता बसून बसून. आणि हे बघा हे 3 जण असे बसलेत, म्हणजे गप्पा गोष्टी चालल्यात आमच्या रात्रीच्या. कुठे असं काही मोराचा आवाज ऐकला आपल्या इथे. इकडे जावा त्या आग्याच्या कोंबडीची पिल्ल आहेत बघा, शोधा कुठे तरी असतात.
सकाळची पिल्लांचं मी आज सकाळी नाही, मी 2-3 दिवस झाले ना मोराचा आवाज ऐकते, म्याव म्याव करून असं लांबून असा आवाज येतो ना, असं वाटतं. त्या आड्याला तिकडे असतात मोर. ते आपलं आम्ही गेलो हा, मग त्या साईडनंच आवाज येतो. ते आपलं आहे ना झरीच्या इकडनं, झरीच्या झरीच्या पाठीमध्ये त्या विहीर होतं ना, त्या डोंगरात मागे आम्ही आकाशवाणी शोधायला गेलेलो ना, लांडोर दिसले 3-4 मोर बघायला गेलो ना, मोर तो भक्क निघून गेला. म्हणजे लांडोर दिसलं होतं. लांडोर दिसले. जायला पाहिजे एक बघायला, खालच्या साईडला जाऊया आपण उद्या परवा. जवळ ना जंगल किती मोठे आलायचे आणि जर तिकडे लांब झाला तिकडे मोर कसल्या जवळ हे नको हातात म्हणून जवळ रस्ता नाही. मग झाडी झाली सगळी झाडी आणि तिकडे त्या धरणाच्या त्या साईडला जाऊन तिकडे वर जायला. तर आता इथे केलंय जेवण करायला सुरुवात. आणि मशरूम तुम्हाला बघा मगाशी म्हणाले ना की अळंबी सापडले म्हणून, तर ही बघा ही एवढी. आणि मगाशी ही 4-5 काटलं पण काढली. हे फ्राय करते, हे पण फ्रायच करते कारण हे शिजून नाही एवढंच होणार. आणि बघू आता काय आहे बाकीचं जेवणाचं. इथे ठेवलं चहा गरम करत, तो जरा पिते आणि मग पटापट कामाला सुरुवात. चहाची पाट टाकले, गवती चहा. काटलं लाल आहे ना, आवाज करू नको पुन्हा. हा बघ, हे बघा हा तो किडलेला आहे बघ. पुरा नाही खेळलाय, तेवढाच भाग खेळलाय. साईडला करते ना रे मामा. कीड पण कापशील मी खाशील, तू बघत नाहीस तू. आता एवढी भेंडी काढली सगळी चांगली, कोवळी कोवळी काढली काय? हा कोवळी काढली काय काढली ही जरा अजून आहे. काय बघ जरा मामा. भेंड्याची भाजी करायची आज सगळे आम्हाला. खराब नाही पण जून बघा किती निघाले भेंडी. मी बघ ह्याच्यात आहे काय? 5-6 भेंडी आहे ना, जून निघालेत. आता आम्हाला भाजी नाही, पुरणार मला नाही, दिसतंय. दुसरं का ते परत मला बनवावं लागेल आता. चण्याचा पिठला. काय चण्याचा पिठला नको, रविवार आहे आज. पिठलं खायला आज जायचं तर मच्छीला पण सकाळी. नाही रे मामा, तेवढीच पाखर ना खूप त्रास देतात. माझं लक्ष गेलं पटकन. भेंडा कधी असा सगळे एकदम नाही कापत, एक एक कापायचं, किडलेले असते ना, माहिती पडत दिसतं नाही. मला. तसं नाही, असं एक घ्यायचं, पटकन होतं. एक वेळेला टाइम लागतो. टाइम लागू दे, कीड बी खायला पैसे लागेल ना पण. शिजल्यावर थोडी काय. तर मागच्या ना एका व्हिडिओमध्ये कमेंट होती, एकदा नव्हती, मला वाटतं 2-3 वेळा ते कमेंट येऊन गेली. टीव्ही विषयी कमेंट होती की ताई तुमच्याकडे टीव्ही, म्हणजे मुंबईला असताना टीव्ही होती आमच्याकडे. मला वाटतं आपले जुने सबस्क्रायबर असतील ना, म्हणून त्यांनीच कमेंट केलं की टीव्ही तुमची होती, मग काय झालं म्हणून. तर मी सांगते, टीव्ही की नाही, आम्ही जेव्हा मुंबईला राहायचो ना रेंटवरती, म्हणजे आमचं जेव्हा स्वतःचं घर तुटलं नंतर आम्ही मग 6 महिने आम्ही रेंटवर होतो. तर रेंटवर होतो तिथे आम्ही कॅबन नव्हता लावला, टीव्ही बंद होती. त्याच्यामुळे ती 6 महिने बंद राहून टीव्ही आमची खराब झाली. मग आम्ही खराब झाली म्हणून मग जेव्हा आम्ही इकडे गावी शिफ्ट झालो ना, त्यावेळेस मग ती टीव्ही आहे ना, आम्ही ते भंगारवाले बघ असतात ते काढून टाकली. आणि आता इथे घ्यायचा म्हणजे विचार आहे, पण एवढ्यात नाही घेणार अजून. थोडं जरा दिवस जाऊ दे, 1-2-4 महिने गेल्यानंतर बघू मग. म्हणजे एकदा संध्याकाळ झाली, अंधार झाला का मग टाइमपास होत नाही, मग खूप वेळ जातो. मग म्हणजे असं वाटतं की रात्र किती मोठे आहे, त्याच्यामुळे टीव्ही पाहिजे. आता बघू, कॅबलच्या अगोदर आम्ही चौकशी करणार की कसं इथे आहे काय आहे, आणि त्याप्रमाणे नंतर मग बघू. मग हळूहळू सावकाश घ्यायचं, 1-2-3 महिन्यामध्ये घेणार, म्हणजे विचार तर आहे घ्यायचा. बघू आता पुढे. तर ज्यांनी कोणी कमेंट केली होती त्यांना उत्तर मिळालं असेल तुमच्या प्रश्नाचं. तर हे बघा, हे काटलंयत ना, त्याच्या बिया बघा काढून ठेवल्या मी. जून होतं ना, त्या भरपूर निघाल्यात. त्यात जरा सुकत घालीन उन्हाला का, मग ते आपल्याला रुजवायला कामाला येतील. आणि भेंडी बघा, ही जून भेंडी आहेत ना, ती पण ठेवते मी. हे पण म्हटलं सुकत घालीन, हे पण आपल्याला बियाणे म्हणून वापरता येईल. अधेमध्ये असं काय मिळालं ना का सुकवते मी. त्या सुक्या मिरच्या बघा असतात, म्हणजे मला वाटतं कालच्याच ह्याच्यामध्ये मी काल टॅमॅटो सार केलं तेव्हा मी सुक्या मिरच्या असतात ना भिजत घातल्या होत्या, त्याच्या पण बिया निघाल्या, त्या पण मी काढल्या आणि रुजवल्या आहेत. आता बघूया येतात का बघावं लागेल. भरपूर झाल्या त्या बिया, काटल्याच्या बिया अशा लाल लाल निघाल ना. मागच्या वेळेस पण मी केल्या होत्या, जमा करून ठेवल्या होत्या. चला आता पटापट जेवण करून घेते, खूप वेळ झालाय. तर तुम्हाला की नाही मी झटपट आहे ना हे अळंबी फ्राय ते दाखवते.
आणि काटला फ्राय. तर इथे ह्याच्यामध्ये पॅनमध्ये ठेवलं मी तेल गरम करत. आता ही अळंबी एवढी दिसते पण ती एकदम कमी होणार. डायरेक्ट तेलात टाकते आणि तेल थोडंसं मी जास्त घेतलं कारण काटलं आहे ना, ते पण मला करायचं आहे. आणि पटापटाने फिरून घ्यायचे. ही बघा आता केवढी झाली बघा शिजून. म्हणजे एक 2 मिनटं मी परतली. आता त्यात पटापट तिखट मसाला, हळद, पहिला हळद टाकते, थोडंसं तिखट मसाला आणि थोडंसं फक्त नावाला मीठ टाकायचं आणि चांगली अशी पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायची. खूप टेस्टी लागते ही. फ्राय केलेली खूप छान लागते. तर मध्ये ना मी 2दा बनवली होती, खूप आवडली होती आमच्याकडे. आता ही थोडीशी आहे, थोडी खायची. सेम काटलं पण तसं सेम करणार, दाखवते तुम्हाला मी पटकन. अरे 2 मिनटं जर अजून आहे ना चांगला मसाला लागू दे अळंबीला. तोपर्यंत इथे भेंडी बघा तेल टाकलंय, ते भेंडी पहिला फ्राय करून घ्यायची. मला फ्राय करून म्हणजे भाजून घेणार ना, तर ते चिकटपणा असतो ना भेंड्यामध्ये, भाजल्यावरती सगळा चिकटपणा निघून जातो. मग भेंड्याची आपण भाजी करतो ना तेव्हा भाजून घ्यायची. नंतरला मग म्हणजे भाजून घेतली का नंतर मग शिजायला पण वेळ लागत नाही. भेंड्याची भाजी पटकन शिजते. चांगली अशी म्हणजे नेहमी अशी भाजी करायची असेल तर मी भाजूनच घेते भेंडी. खूप छान लागते. मग एकदम सुटसुटीत होतात भेंडी. मग चिकट होत नाही. बिळबिळीत बघा असतात. काही जणांना ते चिकटपणामुळे भेंड्याची भाजी बघा आवडत नाही. अशी भाजून घेतली का एकदम सुट्टी होते. मी तुम्हाला दाखवते या भाजून झाल्यानंतर. ही बघा आपली अळंबी अशी मस्त अशी कुरकुरीत झाले, तयार झाली. आता ही मी काढते आणि त्यात काटलं टाकते. सेम काटलं पण तशीच दाखवते तुम्हाला मी. हे बघा आता काटले टाकलेत. ती पण अगोदर सगळी अशी ना चांगली अशी भाजून घ्यायची. आता तेल नाही अगोदर टाकलं मी कारण आधीचं तेल आहे ना त्यात. म्हणजे जर लागलं तर थोडंसं टाकेन मी. आणि तिखट मसाला, हळद, मीठ सेम तसंच. हे असं परतून घेते मी आणि दाखवते तुम्हाला. हे बघा ही भेंडी आपली अशी मध्ये मध्ये भेंडी पण घालून घेते. तर चिकटपणा ना ह्या भांड्याला चिपकतो. सगळा चिकटपणा आहे ना, आपलं भांडं आहे ना ते काळं होणार. तर ही बघा आपली भेंडी आहे ना भाजून घेतली ना, कशी सुटसुटीत झालेत. आणि कढई बघा ही अशी काळी काळी होते. इथे आपले काटला पण छानपैकी अशी फ्राय करून झालेत. आणि हे बघा हे पीठ मळले ना, गोळे करून ठेवलेत. मी आज बनवणार आहे फुलके. बरेच दिवस खाल्ले नाही म्हणजे पटकन आता फुलके बनवते. चला अगोदर पहिला भाजी करून घेते मी. सगळे करून घेते आधी आणि मग तेल घी काय लावायचं ते नंतर लावेल लास्टला. नाही माझी आता घाई होईल. ते लगेच काय थंड होत नाही. फुलके पण चांगले लागतात ना भाजून, टेस्टी लागतात भाजलेल्या चपातीपेक्षा. फुलायला पाहिजे ना, मस्त लागतात. आता घी लावते. गरम आहे जाम. फुलक्याला ना घी असेल ना खूप छान लागतात, टेस्टी लागतात चवीमध्ये. नॉर्मल आपलं चपातीचं पीठ आहे ना तसंच घ्यायचं, वेगळं असं काही नाही. हे घी आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामुळे जरा बाहेर नाही ठेवत मी कधी पण घी. गरम आहेत, हात भाजते. असे वाफा निघतात. ते एकावर एक होते ना. खार एकदम टेस्टी लागतात हा घीवाले. ते मामाला खूप आवडतात हे असं. तर हे बघा हे जेवण आहे आपलं आजचं. आणि तुम्हाला भाजी दाखवत्या. ही बघा अशी सुटसुटीत झालेत. तुम्हाला कोणा माहिती असेल तरी पण एकदा बघा ट्राय करून. कोणाला जर का नसेल माहिती ना तर अशा पद्धतीने करून बघा. भाजून
खूप टेस्टी बनते. हे घे कुणाल. मामा आहे. काय चाललंय? केस कशी झाले? बालाचं तेल मालिश. लहान बालाचं तेल मालिश चालू आहे बघ. किती महिने झाले बापरे. मला वाटतं हा लावतो तेल. आता बघतो तर केस आपली वेळी वापरी झालेली. तुम्हाला पण लावायचं, तुम्ही पण या. आमच्याकडे की ना तेल लावायचं म्हटलं ना काही पळतात सगळेजण. आज कुणाला मी जवळ बसवलंय. मग अशी जेवताना त्याची केस बघितली. एक 4-5 दिवस झाले ना त्याची केस बघते मी, अशी मला वेळी वाकडे दिसत आहेत. तर त्याला विचारलं मी काय झालं नाही, केस माझी जरा कडक झाले. बरं तेल किती दिवस लावलं ना, लावलंच नाही म्हणाला. म्हणजे 3-4 महिने तेलच नाही लावलेलं आहे. आज जवळ मी त्याला बसवलंय. केस झाले छोट्या बालाचं लावून द्यायचं. आता मुलं मोठी झाली ना का त्यांना जबरदस्ती करायला लागते. तो पण एक तिकडे बसलाय बघा, तो बघा. ठीक. पुन्हा तुझ्या आरशामध्ये बघ रे जरा. तुला तेल किती पाहिजे ते बघ, असं बोलते मी. अबे इथे मधल्या साईडला बघ कसे झालेत केस. मध्ये टकला पडला. केसांचा शेपच सगळा चेंज झालाय. मी 2-3 दिवस झाले नोटीस करते याची केस का अशी मला वाकडी वाकडी वाटताय. म्हणून मी त्याला काल पण त्याला मी बोलली केस का तुझी अशी झालेली आहेत. तेव्हा आता तो बोलतो. आता त्याला ना 15 दिवसांनी जवळच लावायलाच लागणार आहे. एक तर आधीच त्याला केस पातळ आहेत माहितीये ना. त्याला लहानपणी केस किती कमी होते कुणाला आपल्या. टकला होता टकला. मग त्याला किती काय करून ती केस आली. केस येणार पातळ. केस येणार नाही चिंता. आवडून त्याला खूप लहान होता. म्हणजे लहान असताना ना एकदमच ह्या साईडला केसच त्याला कमी होती. फक्त मागच्या साईडला केस होती. त्याला आम्ही किती काय तेल बिल सगळं लावून ते आता व्यवस्थित म्हणजे आहेत आता ते केस त्याची. आणि आता बऱ्यापैकी वाढतात पण. कुर्ली केस त्याला चांगली दिसतात. त्याला ते वाढव केस कुर्ली खूप छान दिसतात. पण नाही ऐकत मुलं. तर आता बघा 11ला 10 मिनिटं बाकी आहेत. हे बघा मागे घड्याळ. सगळं काम झालंय. आता झोपायची तयारी. 2 जण निघालेत झोपायला. त्यांना आम्ही कधी सांगते पाऊस असेल ना नका जाऊ, तर ऐकत नाही. त्यांना ते तिथेच आवडतं. एक असं कोण नाही ना तिथे. त्या दोघांना मस्त मग आरामात मोबाईलमध्ये गेम खेळायला मिळतो, पिक्चर बघायला मिळतो ना. त्याच्यामुळे मग त्यांना तिकडे आवडतं मग जुन्या घरी राहायला. झोपायला वगैरे पण दिवसभर तिथेच असतात ते. तर चला माझा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.